नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका आणि छोटी शशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर जे कोणी या चॅनलवरती नवीन येत आहेत त्यांचे खूप खूप धन्यवाद, जे मला रोज रोज कमेंट करतात, रोज रोज माझ्याशी गप्पा मारतात, त्या सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद. तर तुम्हाला जर हे चॅनल आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर चला आज बघूया आपण, याच्यावर आपण वेगवेगळा विषय रोज येत असतो त्याचप्रमाणे आजही वेगळा विषय आहे की जर तुमची परिस्थिती सुधारणार असेल, जर तुम्ही कर्जातनं मुक्त होणार असाल, जर तुमच्याकडं लक्ष्मी येणार असेल तर लक्ष्मी तुम्हाला काय संकेत देते. कोणतीही परिस्थिती, कोणतीही आपली वेळ, म्हणजे जर एखाद्या दुःखातनं सुखाकडे जायचं आहे किंवा गरिबीतनं श्रीमंतीकडे जायचं आहे, कर्जमुक्त व्हायचं आहे, त्यासाठी देव आपल्याला काय काय संकेत देत असतो ते आज आपण बघायचं आहे. तर आज सगळे शुभ संकेत आपण बघायचे आहेत. तरीसुद्धा जिथं मध्येच येईल त्यातल्या अशुभ एखादा संकेतसुद्धा मी तुम्हाला नक्की सांगेल. पण आपल्याला शुभ दिवस येणार आहेत, आपल्याला चांगले दिवस येणार आहेत, आपल्याला मजेचे दिवस येणार आहेत, आपल्याला कर्जमुक्तीचे दिवस येणार आहेत. तर आपल्याला देव काय संकेत देतो, आपण काय समजायचं की आता ह्याच्यापुढे आपलं काय होणार आहे, सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी ती म्हणजे पाल. जेवढी आपल्याला पालीची भीती वाटते तेवढीच पाल काही गोष्टीसाठी शुभ आहे, म्हणजे लक्ष्मीसाठी शुभ आहे. तुम्ही मागं पण ऐकलं असेल की धनत्रयोदशीच्या दिवशी जर पाल दिसली तर वर्षभर पैशाची काही कमतरता होत नाही अशी मान्यता आहे पुरातन काळापासून. त्यामुळं ज्यांना धनत्रयोदशी दिवशी कायमस्वरूपी लक्षात ठेवा पाल दिसती, त्यांनी त्यावेळी पालीवर थोडंसं कुंकू लांबणं वाहून टाकावं, आणि दिसत नाही ती पाल त्यामुळं थोडंसं कुंकू आणि चाराक्षदा टाकून द्याव्यात आणि नमस्कार करावा, हे माता लक्ष्मी तू आमच्या घरात आलीस तर असेच सदैव आमच्या घरात राहा. त्या दिवशी कधी कोणी पाल दिसत नाही तरी सुद्धा दिसली तर मारणं, स्प्रे करणं वगैरे या गोष्टी करू नयेत, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी पाल ही एक शुभ संकेत आहे की तिथं आपल्यापाशी आता काही ना काही होणार आहे. ही झाली धनत्रयोदशीच्या दिवशी गोष्ट. दुसरी गोष्ट, अचानक तुमच्यावर तुम्हाला आर्थिक संकटात तुम्ही अडकलेला आहात किंवा अतिशय वाईट दिवस तुमच्या आर्थिक प्राप्तीतले चाललेले आहेत, धनच्या बाबतीतले दिवस चाललेले आहेत, त्यावेळी अचानक तीन पाली तीन दिशेनं येऊन एकत्र अशा जर तुम्हाला भिंतीवर दिसल्या, अशी एक आणि अशी मधनं एक चालली आणि दोन माझी दोन, असा जर त्यांनी त्रिकोण केलेल्या पाली तुम्हाला जर चालताना दिसल्या भिंतीवर तर समजायचं आपले चांगले दिवस जवळ आलेले आहेत, आपली गरिबी संपणार आहे, आपण आर्थिक चणचणीतनं बाहेर येणार आहोत. हे स्वतः माता लक्ष्मी तुम्हाला तो संकेत असती की तीन पालींचा त्रिकोण दिसला तर आता तुमचे दिवस पालटणार आहेत किंवा तुम्हाला आर्थिक प्राप्ती होणार आहे. हा सुंदर संकेत पालीचा असतो. भीती वाटती, घाण वाटती, सगळं वाटतं, पण ते खरं आहे. ते शास्त्र सांगतं की तीन पाली दिसल्या तर आपल्याला हा संकेत मिळणार आहे. त्याचप्रकारे कधी कधी तुम्ही पाहिलं असेल की पाली भांडत असतात, एकमेकाला पळती पळती शिवणा पाणी खेळत असतात पाली एकमेकींशी, तर त्यासुद्धा पाली दिसणं ह्या शुभ लक्षण आहे. पळापळी करताना किंवा एकमेकीचा पिच्छा करताना किंवा शिवणा पाणी खेळताना अशा ज्या पाली आपल्याला दिसतात त्या शुभ लक्षण आहे की आता आपली परिस्थिती सुधारणार आहे आणि आपल्याकडे आर्थिक प्राप्ती येणार आहे, आपले गरिबीचे दिवस संपले आहेत, किंवा अचानक धनप्राप्ती होणार आहे, किंवा त्यावेळेला जे तुमच्यावर आर्थिक प्रॉब्लेम चालू असेल त्यातनं तुम्हाला सुटका मिळणार आहे, ह्याचा तो संकेत असतो. दुसरी गोष्ट, कायमची सगळ्यांना माहीत असणार आहे की जर आपला उजवा हात जर आपला तळहात खाजायला लागला तर समजायचं की आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे, आज आपल्याला पैसा मिळणार आहे, आपली अडकलेली कामं होणार आहेत. तर हे पालींचे तीन संकेत होते की ह्या आता मुंग्या, आता काळ्या मुंग्या, लाल मुंग्या या अशुभ आहेत. लाल मुंग्या दिसणं किंवा लाल मुंग्या घरात येणं हे अशुभ काहीतरीचं लक्षण आहे, पण काळ्या मुंग्या घरात दिसणं हे शुभ लक्षण आहे. पण त्या पण कशा, काळ्या मुंग्या जर त्या गोल करून फिरत असतील तर त्या मुंग्या शुभ आहेत, त्या क्वचित कधीतरी दिसतात, त्या छोटी मुंगी असो नाही तर काळे मुंगळे असो, ज्यावेळी ते वर्तुळ कर त्यावेळी समजायचं की माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहे आणि ज्या आर्थिक संकटात आपण सापडलो आहोत त्यातून आपण आता मुक्त होणार आहोत. हा साधा सोपा सुंदर संकेत आहे, कधी न दिसणारा किंवा कधी त्याच प्रसंगाला तिथंच फक्त माता लक्ष्मी त्यांना दर्शन देते. ज्यावेळी अशा गोल फिरताना घराच्या अवतीभोवती आपल्याला मुंग्या दिसतील किंवा घरात दिसतील त्यावेळी त्यांना काहीतरी खायला द्यावं, म्हणजे पीठ टाकावं त्यांच्या पाशी थोडंसं किंवा साखर टाकावी, रवा टाकावा, अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या त्यांच्या छोट्या छोट्या तोंडात त्यांना घेता येतील अशा गोष्टी तिथं टाकाव्यात, म्हणजे त्याचं भाग्य आपल्याला अजून साथ देतं आणि आणखीन लवकर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. दुसरी गोष्ट, झाडू असा
त्यांना म्हणजे ज्या गोल गोल फिरत असतील मुंग्या किंवा काळ्या मुंग्या ह्यांना झाडू लावून भरभर बाहेर काढू नका. ते अशुभ लक्षण होईल आपल्यासाठी की आपण काळ्या मुंग्यांना झाडू लावून बाहेर काढलं. जर त्या गोल चक्रात दिसत असतील तर त्यांना खायला द्या, त्या 5 मिनिटांनी निघून जातील. त्यावेळी तुम्हाला लक्ष्मीप्राप्तीचा फायदा जरूर होईल. आता स्वप्न, सगळ्यात तुमची आवडती ती स्वप्न. जर आपल्याला स्वप्नामध्ये जर आपल्याला घुबड दिसलं, झाडू दिसला, मुंगूस दिसला, साप दिसला, माड दिसला, पैसा दिसला, डॉलर्स दिसले, तर समजायचं की आपले दिवस पालटणार आहेत. आता आपल्याला माता लक्ष्मी आपल्याकडे भरभरून येणार आहे. हा अतिशय सुंदर स्वप्नांचा आहे की तुम्हाला खूप सारे झाडू दिसले, एखादा झाडू दिसला, एखादी सौभाग्यवती स्त्री म्हणजे सगळं व्यवस्थित घालून ती तुम्हाला झाडू मारताना दिसली स्वप्नात, तरीसुद्धा ते शुभ लक्षण आहे. तिथं तुमची परिस्थिती सुधारणार आहे. घुबड हे जरी तुम्ही कुणी अशुभ समजत असाल, काय मी समजत नाही, कारण माता लक्ष्मीचं ते वाहन आहे. त्यामुळं घुबड स्वप्नात दिसणं हा शुभ संकेत आहे. त्याचप्रमाणे मुंगूस, त्याचप्रमाणे नागोबा, त्याचप्रमाणे डेरा, धनानं भरलेला डेरा. डेरा रिकामा, काळा, फुटका असलं नाही, धनानं भरलेला डेरा. ज्यावेळी म्हणजे त्यात माता लक्ष्मीपाशी जशा असतात, त्यात सोन्या चांदीची नाणी आहेत, काय आहे, पैसा आहे, असं ज्यावेळी आपल्याला दिसतं, म्हणजे जो आपण अक्षय कलश भरतो त्यासारखा मोठा कलश जेव्हा स्वप्नात दिसतो, त्यावेळी त्याचा अर्थ आहे की तुमची आर्थिक स्थिती आता बदलणार आहे. त्यामुळं आर्थिक स्थिती आता बदलणार आहे ह्याचं हे शुभ संकेत आहेत. की या संकेतांमुळं आपल्याला कळू शकतं की आता आपली आर्थिक स्थिती बदलणार आहे. तर आजचा व्हिडिओ छोटासा एवढाच होता की या प्रकारच्या कोणत्याही गोष्टी तुम्हाला दिसल्या, 3 पाली, शिवणापाणी खेळणाऱ्या पाली, धनतेरस किंवा घुबड, झाडू, मुंगू, साप, डेरा, या सगळ्या धनलाभाच्या गोष्टी आहेत. हात खाजणं हे धनलाभाचं गोष्टी आहेत. लाल मुंग्या हे अशुभतेचं लक्षण आहे. पण काळ्या मुंग्या गोल फिरणाऱ्या शुभसूचक आहे. काळ्या मुंग्या गोल फिरताना जर वारंवार दिसल्या तर तुम्ही समजा तुमची कर्जमुक्तीसुद्धा होणार आहे. त्याचं ते सुद्धा कारण होऊ शकतं की तुम्ही कर्जमुक्त होणार आहात. तर या छोट्या छोट्या गोष्टींचं आज मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला जर लक्ष्मीप्राप्ती होणार असेल, तुम्ही जर कर्जातनं मुक्त होणार असाल, तर महालक्ष्मी तुम्हाला स्वतः साक्षात लक्ष्मी तुम्हाला हे संकेत देत असते. त्यावरून तुम्ही ओळखायचं, जसं युनिव्हर्सचे संकेत आकडे आपण सांगतो त्याचप्रमाणे ह्यातनं ओळखायचं की तुम्हाला भरभरून पैसा मिळणार आहे, तुमच्यावर माता लक्ष्मी खुश होणार आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला जरूर सांगा. त्याचबरोबर बरेच सारे म्हणजे जवळजवळ 2 बॅच मी सगळ्यांचे एंजल नंबर आणि क्रिस्टल पोस्ट केलेले आहेत. तर प्लीज कृपया इथं येण्यापेक्षा व्हॉट्सअपवर या आणि काहीही माझ्याशी बोला. मी ज्या प्रत्येकाशी जवळजवळ बोलतच आहे, तर तुम्ही पण या आणि बोला. आणि जर कोणाला क्रिस्टल हवे असले तर आज मेसेज करा मला, कारण आज माझं पहिलं काम संपणार आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आठवडाभर थांबा, त्याप्रमाणे आज माझं पहिलं काम संपत आहे. तर मी नवीन कामाला, नवीन ह्याला सुरुवात करील आज. ज्यांना मी आज फोन करेल तुम्ही, आणि एक लक्षात घ्या की तुम्हाला मी फोन सांगते तुम्हाला की बाबा तुमच्याकडे आता चान्स आहे, तुम्ही 2 दिवसात बुकिंग करा. तर असं मी 30 जणांना सांगितलं असतं. त्यातली 15 जणं काय करतात, पैसे नसतात म्हणून 8 दिवसानं करतात. आणि मग ते म्हणतात तुम्ही त्यावेळी म्हटलं होतं आमचं 2 दिवसात बुकिंग होईल, पण ते त्याच दिवशी केलं. तुम्ही मी जे 11 पर्यंत वेळ देते तेवढ्याच मी घेत असते. पुढचे मेसेजसुद्धा मी बघत नाही. मग तुम्हाला माहिती आहे, मग तुमचे 15 दिवस येऊन पैसे पडले तरी मग मी परत मेसेज बघत नाही, कारण ती लाईन आहे माझी. कामाची जशी आहे ना लाईन, तीच मी पार पडते. पर थोडाफार घोटाळा आपला पोस्टानं केला, काही पोस्ट माघारी आलेत, काही पोस्ट माझ्याकडे म्हणजे परत माघारी आले, मी पुन्हा तुम्हाला पाठवलेत. काही लोकांनी कुरिअर घेतलं नाही, का तर तुमच्या घरापासून लांब आहे म्हणून माझ्यापर्यंत माघारी. तर मला कुरिअरला खर्च पडतो आहे 60 रुपये. त्यामुळे कुणीही असं करू नका. आणि ज्यांना असं करायचं असेल त्यांच्याकडनं मी 100 रुपये जादा घेईन डबल पोस्ट करायला. तुम्ही घरात नाही आहे, तुम्ही कुरिअर जाऊन कुरिअर ऑफिसवर तुमच्यापासून लांब आहे, तुम्ही आणत नाही आहे, अशा काही गोष्टी असतील, कुरिअर माझ्यापर्यंत माघारी आलं तर मी तुमच्याकडनं परत ह्याचे पैसे घेणार. हे क्लिअर आहे. मी रुपयाचाही
माझी शोभ ठेवणारी बाई आहे. त्याच्यामुळे जर कुरिअर कोणी माघारी माझ्यापाशी पाठवलं म्हणजे काय, तर तुम्ही तिथपर्यंत तुम्हाला जायला वेळ नाही आहे, तुमच्यापासून कुरिअर ऑफिस लांब आहे तिथपर्यंत. कारण आम्हाला इथं खूप प्रॉब्लेम येतात. मी खेड्यात राहते, शहरात जाऊन दोन दोन अडीच अडीच तास मला पोस्टात उभं राहावं लागतं, तेव्हा मला तुमचे पोस्ट करता येतात. कुरिअर ऑफिसला इकडं तिकडं धावपळ करून करून मी तुमच्यापर्यंत ते सगळं पाठवत असते. त्याच्यामुळं प्लीज, जी थोडंसं जरी तुमच्यापासून लांब असलं तरी आणि ज्यांच्यापर्यंत ते पोचत नाही आहे ना, तर तुम्ही स्वतःच्या मनालाही सांगा की अजून युनिव्हर्स तुम्हाला एंजल तेवढ्यापर्यंत नेत नाही आहे, म्हणून ते पटपट तुमच्यापाशी पोचत नाही आहे. ज्यांना पटदिशीच पोचते त्यांनी समजा की आपले दिवस पालटणार आहेत आता, ते सुद्धा नशीब आहे. क्रिस्टल तुमच्यापर्यंत पटदिशी पोचणं हे सुद्धा तुमचं नशीब आहे. त्याच्यामुळं धीर धरा आणि तुम्हाला जर हवा असेल तर आज पुन्हा माझ्या व्हॉट्सअपवर तुम्ही मेसेज करू शकता. पण ज्याला धीरदम आहे त्याला, कारण तुम्ही बुकिंग केल्यापासनं, मी सरळ स्पष्ट सांगते तुम्हाला, 10 दिवस तरी तुम्हाला लागणार क्रिस्टल तुमच्यापर्यंत पोहोचायला. ह्या गोष्टीची ज्याची तयारी असेल त्यांनी क्रिस्टलला बुक करायचं आहे, त्याच्यासाठी मेसेज करायला. मी मागं पण सांगितलेलं तरीसुद्धा आहेत खूप छान मला लोकं समजावून घेत आहेत. सगळी लोकं मला, एखाद दुसरं भेटतं असं, पण सगळी लोकं मला समजावून घेत आहेत. ना कधी कुणी मला कॉल करते, ना मेसेज करते. मला अतिशय आवडत आहेत ती लोकं की ज्यांनी सुरुवातीला एक मेसेज केला आहे त्याला अक्षरशः 11-12 दिवस झालेले आहेत. की एक मेसेज सुरुवातीला केला आहे, त्याच दिवशी पेमेंट टाकून दिलं, त्यांचा नंबर आत्ता आला आहे, 7-8 हजार नंबर आत्ता आला आहे, पण त्या ह्याच्याखाली एकही कमेंट परत दिसत नाही मला की ताई काय झालं गं, पैसे पोचले का ताई, एवढंच सांग, एवढीच कमेंट असती. बाकी काही लोक विचारत नाहीत, त्यांचा एवढा विश्वास असतो आणि त्यांना एंजल नंबरचा एवढा भरभरून फायदा होणार आहे ना. का तर तशा मेसेज बघितल्यावर ना माझं मन इतकं उल्लासी होतं की मी त्याला रेकी देताना माझं मन एवढं आनंदी असतं आणि आनंदानं माझ्या रेकीमध्ये आणखीन 4 शब्द ॲड होतात की तुमचं एवढं चांगलं होऊ दे, एवढं चांगलं दे, असं होतं आहे त्या लोकांना. मी त्यांना आनंदानं मेसेजसुद्धा करते लगेच की ताई मला खूप आनंद वाटला, तुम्ही एवढ्याच्या 4 शब्दात वाट बघितली त्यासाठी, एंजल तुमचं भरपूर, ब्रह्मांड तुमचं भरपूर छान करेल. या प्रकारची रेखी तुमच्याच एंजलला माझ्याकडनं दिली जाते. त्यामुळं कुणी काहीला येऊ नका, मी न कुणाचंही काहीही राहणार नाही हे लक्षात ठेवा. पण काम एवढं आहे ना की 10 दिवस दम काढा. पैसे जे दिल्यापासून 10 दिवस दम काढलाच पाहिजे, अशीच आत्ता माझ्याकडं कंडिशन अशी आहे. तर तरीसुद्धा मी त्यातनं कुणी सांगा तुम्ही, ज्यांना लवकर क्रिस्टल मिळाले तुम्हाला, मी 15 दिवस, त्यांनी कमेंट करा जरूर की एवढं काम असतानासुद्धा मी क्रिस्टल तुमच्यापर्यंत पटपट किती पोचवायचा प्रयत्न करते. ते तर काही गोष्टी काय, माझ्याकडनं काम कम्प्लीट आहे, माझ्याकडं काहीच नाही आहे, पण पोस्ट कधीकधी एकदम तेवढं घेत नाही आहे आमच्याकडनं, किंवा कुरिअर सगळ्यांपर्यंत जात नाही आहे, त्यामुळे या कुरिअरचं हा जात नाही तर तो कुरिअर, तो जात नाही तर पोस्ट, असं करावं बसावं लागतं आहे मला. त्याच्यामुळं ताणे माझं पॅकिंग कम्प्लीट आहे, तुमचे सगळ्यांचे रजिस्टर पॅकिंग सगळं कम्प्लीट आहे, पण पोस्ट एकदम घेत नाही आहे, पोस्ट आम्हाला एकदम तेवढे तिकीटं देत नाही आहे, असं करत आहे. त्याच्यामुळं तुमच्यापर्यंत पोचायला त्रास होतो आहे. तर जेव्हा पोचेल तेव्हा माघारी पाठवू नका थोडंसं, कारण कुरिअरवाल्यांच्या बऱ्याचशा तक्रारी आलेल्या आहेत माघारी, की ते म्हटलेत आम्हाला आम्ही इथपर्यंत येणार नाही, तुम्ही घरी आणून द्या नाही तर माघारी न्या. तर प्लीज माझ्यासाठी असं करू नका, त्याचा फायदा ना तुम्हाला आहे ना मला आहे. मला डबल खर्च पडतो आहे तुमच्यापर्यंत पाठवायला आणि तुमचं नशीब उचळायला तुम्हाला उशीर होतो आहे. म्हणून असं कुणी काही करू नका, लवकरात लवकर आपलं कुरिअर नेत जा. तर आणि पत्ते चुकीचे देऊ नका. काही लोकांनी पहिल्या घरी राहतो त्याचे पत्ते दिलेत, मी तिथं टाकल्यावर तुम्ही परत मला सांगताय की ताई आता आम्ही तिथं राहत नाही, आता आम्हाला या ह्याच्यावर पत्ता टाकता. मी असं डबल नाही देऊ शकत, तुम्ही जे लिहिलेलं आहे तिथंच माझं कुरिअर जाणार, तिथं आणणं तुमचं काम आहे, किंवा पोस्ट जाणार काय, जे जिथं जे जात आहे ते मी पाठवते. माझ्या बॅग भरून माझं सगळं तयार आहे आत्ता, म्हणजे आज मी दुसऱ्या ऑर्डरही घेऊ शकते एवढं माझं काम तयार आहे, कम्प्लीट आहे आत्ता. फक्त ते पोस्ट ऑफिस तेवढं घेत नाही आपल्याकडनं पटपट, म्हणून उशीर होतो आहे. बाकी काही नाही, तर तेवढं समजावून घ्या प्लीज. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोवर टाटा, बाय बाय.